नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत अळंबीची गरम मसाल्याची भाजी करची पळूया। ही गावठी अळंबी ही बरी कन धुवून क्लीन कन घेऊ का। क्लीन करच्या ही अळंबी 3-4 तास उदका भितर भिजवून दवर का। भाजी करच्या काम क जाय क्लीन कन होड तुकडी कापून घेतील अळंबी, कांदो, सोय, 4-5 लवंग, चक्रफुलाची 2 पाकळी, थोडीशी जायपत्री, हळदी पिठो, दगडफूल, दालचिनी, खसखस। मसाल्यात वाटून घालच्याक थोडंसं कांदो, लसूण, बडीशेप, मीठ, तांबडी मिरसांग, तेल, कोथिंबीर आणि बटाटो। बटाटो आम्ही शिजवून दवरला। फण्ण आयदनात थोडे तेल हुनकन तातूत लवंग, दालचिनी, चक्रफूल, जायपत्री जरा भाजून सेपरेट काढून घ्यायचे। परत त्याच कायली थोडे तेलात कोथिंबीर बी भाजून काढून घ्यायची। तशीच दगडफूल पण भाजून काढून घ्यायचे। खसखस अशीच सुको भाजून काढून घ्यायचं। बडीशेप तशी भाजून काढची। परत थोडेश तेलात कांदो आणि लसूण बी तांबडी जातपर्यंत भाजून सेपरेट काढून दवरून घ्यायचे। तांबडी सुकी मिरसांग बी जराशी भाजून काढून घ्यायची। सोय बी जरा भाजून घेतल्या जाता। एक होड कायलीत तेल हुनकन घेव्या। तातूत कांदो घान, कांदो तांबडो जातपर्यंत भाजून घेऊ का। आता कापून दवरिले मशरूम, मीठ आणि थोडे उदक घान घेव्या आणि झाकण धापून मशरूम 7-8 मिनिट शिजच्या सोड्या। मसाला तयारी करूया। मिक्सर आयदनात भाजून घेतील सोय काढून घेव्या आणि एक भाजीन मसाला घाल्या। कोथिंबीर, दगडफूल, कांदो, लसूण, खसखस, बडीशेप, लवंग, दालचिनी, जायपत्री, चक्रफूल, हळदी पिठो, तांबडी मिरसांग, थोडे उदक हे सगळे घालून गंध मसाला वाटून घेवचो। मसालो रेडी असा। अळंबी बी शिजलात। हातूत वाटील मसाला घालून घेवचो, जाय जाल्यार उदक घालून घेवचे आणि शिजवून दवरील बटाट बी घालचे। आणि धाकडी धापून एक गजगज येवचे दिवचे। गजगज येईल की अळंब्याची गरम मसाला भाजी पुरी, चपाती, पोळ्या बरोबर लावून खावच्याक रेडी असा। तुम्ही बी ही भाजी घरात ट्राय कन कसाल म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।